पळलीहाळ माळ भागावरील तळे होणार सुशोभीकरण, चिक्कोडी जिल्हा निर्देशक कृष्णा टी यांची माहिती. श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्राम अभिवृद्धी योजनेअंतर्गत सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक व शैक्षणिक क्षेत्रामध्ये विकासात्मक कार्य करण्यास नेहमी प्रयत्नशील असते, असे प्रतिपादन चिक्कोडी जिल्हा निर्देशक कृष्णा टी यांनी व्यक्त केले. ते पडलीहाळ माळभागेतील श्री हालसिद्धनाथ तळे सुशोभीकरण कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पुढे बोलताना कृष्णा टी म्हणाले, श्री हालसिद्धनाथ तळे सुशोभीकरणासाठी सुमारे 8.5 लाख रुपयांचा निधी श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्राम अभिवृद्धी यांच्या मार्फत मंजूर झालेला असून त्याच्या अंतर्गत तळे भोवताली फेवर ब्लॉक सुशोभीकरणासाठी विविध झाडे सुसज्ज अशी बैठक व्यवस्था आणि तळे रुंदीकरण करून पडलीहाळ येथील तळे सुशोभीकरणाच्या माध्यमातून तळ्याचे सौंदर्यीकरण यासह नावलौकिक होणार असल्याचे सांगितले. ಸಾರ್ಥಕವಾದಂತಹ ಒಂದು ಕೊಡುಗೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಬಂದಿದೆ. ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಕಳೆದ 12 ವರ್ಷಗಳಿಂದ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮಾಭಿವೃದ್ಧಿ ಮೂಲಕ ಒಂದಷ್ಟು ಒಂದು ಸಾಮಾಜಿಕವಾದಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು, ಆರ್ಥಿಕವಾದಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು, ಇವತ್ತು ಶೈಕ್ಷಣಿಕವಾದಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು, ಹೀಗೆ ಒಂದು ಗ್ರಾಮದ ಸರ್ವತೋಮುಖ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಲ್ಲಿ ತಮ್ಮದೇ ಆದಂಥ ಒಂದು ಕೊಡುಗೆಯನ್ನು ಈ ಸಂಸ್ಥೆ ನೀಡುತ್ತಾ ಬಂದಿದೆ. ಅದರಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಪ್ರಮುಖವಾಗಿ ಇವತ್ತು ಕೆರೆ ಕೂಡ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಇವತ್ತು ತಮಗೆ ಗೊತ್ತಿದೆ, ಇವತ್ತು ನಮಗೆ ಆರೋಗ್ಯವೇ ಭಾಗ್ಯ ಅಂತ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ, ಹೆಲ್ತ್ ಈಸ್ ವೆಲ್ತ್ ಅಂತ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ. ಆದರೆ ಇವತ್ತು ಒಂದು ಆರೋಗ್ಯ ಇವತ್ತು ಚೆನ್ನಾಗಿಟ್ಕೊಳ್ಬೇಕುಂತಾಗಿದ್ದರೆ ಇವತ್ತು ನಿಮಗೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ವಾತಾವರಣ ಬೇಕು, ಅದರೊಟ್ಟಿಗೆ ನೀರು ಬೇಕು, ಅದರೊಟ್ಟಿಗೆ ಗಾಳಿ ಬೇಕು, ಒಂದೊಳ್ಳೆಯ ಪರಿಸರವನ್ನು ಕೂಡ ನಾವು ಇವತ್ತು ಇವತ್ತು ಕಟ್ಟಬೇಕಾದಂಥ, ಅದನ್ನು ಉಳಿಸ್ಕೊಳ್ಬೇಕಾದಂಥ ಒಂದು ಸ್ವಚ್ಛ ಪರಿಸರವನ್ನು ನಾವು ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಬೇಕಾದಂಥ ಅವಶ್ಯಕತೆ ಇವತ್ತೆಲ್ಲರ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಹೊಣೆ ಆಗಿದೆ, ಕರ್ತವ್ಯ ಆಗಿದೆ. ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಅದರಲ್ಲಿ ಕೂಡ ಇವತ್ತು ಜಲ ಒಂದು ನೀರನ್ನು ಇವತ್ತು ಸಂರಕ್ಷಣೆ ಮಾಡತಕ್ಕಂಥದ್ದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಕರ್ತವ್ಯ ಇದೆ. ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ಇವತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 36,000 ಕೆರೆಗಳು ಇವತ್ತು ಸರ್ಕಾರದ ಒಂದು ವ್ಯಾಪ್ತಿಯೊಳಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕೆರೆಗಳು ಅಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಒಂದು ನಾವು ಗುರುತಿಸಿದ್ದೇವೆ. ಅಂದರೆ ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾದಂಥ ಇವತ್ತು ದಾಖಲೆಗಳು ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಇದೆ. 36,000 ಕೆರೆಗಳು, ಇದು ಇತಿಹಾಸ ಇರತಕ್ಕಂತಹ ಒಂದು ಕಾಲದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ರೈತರು ಅದನ್ನು ಬಳಸ್ಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು, ಈ ಊರಿನ ಜನ ಆ ಕೆರೆಯನ್ನು ಅವಲಂಬಿಸಿಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕೆರೆಗಳದು. ಅದು ಇವತ್ತೇನಾಗಿದೆ ಅಂತಂದರೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಾರಣಗಳಿಂದ ಇದೇನಾಗಿದೆ ಅಂತ ಇವತ್ತು ಕೆರೆಗಳು ಇವತ್ತು ಕೆಲವೊಂದು ಪ್ರೈವೇಟ್ ಆಗಿ ಅವರ ಏನು ಖಾಸಗಿ ಇದಕ್ಕೆ ಹೋಗಿದೆ. ಅದು ಏನು ಕೆಲವರು ಅದನ್ನು ಸ್ವಂತಕ್ಕೆ ಬಳಕೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಇದನ್ನು ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಬೇರೆ ಬೇರೆ ಕೆಲವರಿಂದ ಅಲ್ಲಿಂದ ಇವತ್ತು ಬೇರೆ ಬೇರೆ ಊರಿಗೆ ಎಲ್ಲ ವಲಸೆ ಅಥವಾ ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಡೆಗೆ ಉದ್ಯೋಗ ನಿಮಿತ್ತ ಎಲ್ಲ ಹೋಗಿ ಅಲ್ಲಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಏನಾಗಿದೆ ಅಂತಂದ್ರೆ ಅವರಿಗೆ ವಾಸ. ಯಾವೇಳಿ ಉಪಸ್ಥಿತ ಮಾನ್ಯವರಂಚ ಹಸ್ತಿ ಟಿಕಾವ್ ಮಾರುನ್ ತಳೆ ಸುಶೋಭೀಕರಣ ಕಾಮಾಚೆ ಭೂಮಿಪೂಜನ್ ಕರ್ನಾತಾಲೆ. ಯಾ ಪ್ರಸಂಗಿ ಪಡಲಿಹಾ PKPS ಚೇರ್ಮನ್ ಸಂಜಯ್ ಸ್ವಾಮಿ, ಲಕ್ನಾಪುರ್ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಲಕ್ಷ್ಮೀಬಾಯಿ ಮಗ್ದುಮ್, ಸದಸ್ಯ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಶಿಂದೆ, ಯೋಜನಾ ಅಧಿಕಾರಿ ಜಾಫರ್ ಅತ್ತಾರ್ ಆದಿನೇ ಆಪಲೆ ಮನೋಗತಾತುನ್ ತಳೆ ಸುಶೋಭೀಕರಣಾಸಾಠಿ ಸಹಕಾರ್ಯ ವ ಕೇಲೆಲ್ಯ ಕಾರ್ಯಾಚೆ ಕೌತುಕ ಕೇಲೆ. पण तालुक्यात तिथे 36 तळं आहेत म्हणून सांगितले, त्यात आमचं पडल्यावरचं नाव त्यांनी सिलेक्ट केलं आहे, त्यांचा मी खरोखर मनापासून अभिनंदन करतो. आमच्या गावाला एवढं मान दिला त्याबद्दल, धर्मस्थळ संस्थेचं तुमचे आम्ही आभार मानतो. आणि तिने आता एवढं खर्च करून सगळं पंचायत आम्ही सहकार्य आमच्याकडनं काय लागेल ते मदत करून करतो, पण ते केल्याला टिकवायचं आमच्या हातात आहे. त्यात काय काय तिथे शेवटपर्यंत राहिलं पाहिजे, पण दिलं तर आमच्याकडनं पूर्ण होणार नाही का. म्हणजे हे कार्यक्रम म्हणजे काय सोपं नव्हतं एवढं. सगळीजण तुम्ही महिला वर्ग म्हणा, इथली सगळी पुरुष वर्ग म्हणा, सगळीजण एक म्हणजे 101% सगळीजण आतापर्यंत तयार झाला असा. आता पूर्ण होईपर्यंत असंच सपोर्ट पाहिजे धर्मस्थळाला. अजून पण त्यांनी काय काय करू इच्छित आहेत आणि हे मला बघितल्यावर त्या दिवशी तर एवढं पोरांनी केल्यात म्हणजे बसाय कसं वाटलं. पहिल्या दिवशी मिटिंगला आल्यावर खरंच इथं एक गार्डन असल्यावानी वाटलं आणि शाळा पण इथं जवळ आहे, मुलांनी पण चांगलं होतं आहे फिरायला. हे सगळेजण मिळून आम्ही काय आमच्या पंचायतकडनं लागतो ते आम्ही बी सपोर्ट करतो. तुम्ही पण सगळेजण पाहिजे, एकजण एक हातानं कधीच ताळी वाजत नाही. सगळी आम्ही म्हणा, पंचायत मेंबर म्हणा, सर तर आम्हाला सपोर्टच आहे. त्यांनी काय एवढंच नमा शाळेत डेस्क दिल्यात, वृद्धापन केल्यात, आम्ही करायने पंचायत तेवढं काम केल्यात इथं. खरं आणि काय आहे ते आम्ही पण दोन्ही हातानं ताळी वाजवतात सगळं काम होत्यात. सगळेजण कार्यक्रम हे तर पूर्ण होईपर्यंत असंच सपोर्ट पाहिजे. आम्ही गट असलं तरच सगळं होणार आहे. सर काय येऊन तिथनं 10 जण मेंबर आहे का नाही ते
आज नाही तर काय तर त्यांच्या मीटिंगामुळे गेल्यात तर सगळे जाऊन कार्यक्रम सुरू करून या कार्यक्रमासाठी जमलो. या कार्यक्रमाला धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी संघ यांच्याकडून या सुशोभीकरणासाठी तळ्याला जे अनुदान दिले ते काय पुढून एक जवळजवळ 8 लाख रुपये त्यांनी आमच्या या तळ्याच्या सुशोभीकरणासाठी मंजूर केले. आणि या त्यांनी एवढं मोठे कार्य केले की आता संजयांना सांगितलं की आमच्या तालुक्यात 35 स्थळं आहेत त्यातलं आमचंच त्यांनी एक शोधून त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करायले तर ते व्यवस्थित काम करून घेऊन आमच्याकडनं काय असू दे पंचायतनं काय सहाय असू दे आपण त्यांना फोन करूया आणि त्याचं व्यवस्थित सगळे आपण देखरेख करून एक नावारूपाला आणण्यासारखे एक आपण सर्वजण मिळून त्याचं काम करूया. आणि त्यांना आमच्याकडून व गावकऱ्याकडून धन्यवाद देऊन माझी दोन शब्द पंचायत आपसुद्धा हरसिद्धनाथ तळसा अभिवृद्धी करायसाठी आज आम्ही कार्यक्रमचं आयोजन केलेलं आहे. ह्याप्रमाणे आमचा पूर्ण राज्यामध्ये 460 वरती आता आमचे स्टार्ट केलेलं तळ 460 वर 3 चं तळ आहे. म्हटलं 460 वर 2 ऑलरेडी आम्ही तळ काय केलं अभिवृद्धी करून झालेले आहे. आता 460 वर 3 तळ निप्पाणी तालुक्याचं लखनापूर ग्रामपंचायतीचं पडलीहाळचं तळ आम्ही अभिवृद्धी करणार आहे. हे तळसं करणारसाठी आम्ही काय फर्स्ट मीटिंग बोलवले होते तेव्हा आमच्या हे गावचे लोक राहून दे आमच्या गावचे पुरुष वर्ग राहून दे स्त्रीवर्ग राहून दे आणि आमच्या मुख्य गण्य व्यक्ती राहून दे एवढं छान सपोर्ट दिलेले आहे ते आम्ही ते सपोर्टसाठीच आम्ही हे तळचं आयोजन केलेलं. म्हटलं ते काय म्हटलं तुम्ही तळ प्रारंभ करा सर आणि सगळं तुम्हाला आमच्या तळसाठी काय आमचं योगदान आहे आम्ही सपोर्ट ते देणार म्हणून आम्हाला काय आश्वासन दिले होतं. आज आम्ही चांगला दिवस पण आहे आज शुक्रवार दिवसमध्ये प्रारंभ करायला लागलेला आहे. पाऊस पण नाही आम्ही पावसा देवला एक आराधन करूया की आमच्या तळचं काम सर 15 दिवस नंतर आम्हाला पाऊस येऊन दे म्हणजे पण लवकर आमचं काम तर सपोर्ट आहे नाहीतर ते काय होतं पाऊस आलं का जरा प्रॉब्लेम होणार ते म्हणून आज आम्ही स्टार्ट करायला लागलेले आहे. आमच्या धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेत भरपूर समाजसेवा कार्य प्रारंभ केलेलं आहे. देवस्थान अभिवृद्धी करायसाठी अनुदान आहे, मशांसाठी अभिवृद्धी करायसाठी अनुदान आहे, तळसाठी अनुदान आहे, गोरगरीब लोकांसाठी पेन्शनची स्कीम आहे, शाळामध्ये डेस्क बेंचची सुविधा आहे, शाळामध्ये टीचर्स देणारची सुविधा आहे. यावेळी या कार्यक्रमात चिक्कोडी जिल्हा निर्देशक कृष्णा टी, ग्रामपंचायत उपाध्यक्षा लक्ष्मीबाई मगदूम, पडलीहा PKPS चेअरमन संजय स्वामी, ग्रामपंचायत सदस्य मल्लिकार्जुन शिंदे, सुरेखा सूर्यवंशी, योजना अधिकारी जफर अत्तार, इंजिनियर लिंगराज, कमिटी अध्यक्ष अशोक पाटील, उपाध्यक्ष रावसाहेब पाटील, सेक्रेटरी अमोल लोहार, सुपरवायझर प्रकाश नेसरीकर, ज्ञान विकास समन्वय अधिकारी श्रद्धा सुतार, कृषी अधिकारी इरना सर, सेवा प्रतिनिधी मीनाक्षी जाधव, श्रीदेवी नाईक यांच्यासह सर्व बचत गटातील महिला सदस्य, श्री हालसिद्धनाथ तळे कमिटीचे सर्व पदाधिकारी नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इरना सर यांनी केले तर आभार प्रकाश नेसरीकर यांनी मानले.